नमस्कार, मी प्रज्ञा देवी. आज मी तुम्हाला अख्ख्या मसूरची खिचडी करून दाखवणार आहे. मी तांदूळ घेतले 250 ग्रॅम, एक बटाटा, आलं लसूण क्रश करून घेतले, कोथिंबीर, टोमॅटो, एक ओली मिरची, उभा चिरलेला पातळ कांदा. ही अख्खी मसूर घेतली, ती भिजत ठेवलेली मी अर्धा तास पाण्यात घालून ती धुवून घेतली स्वच्छ. आणि धना जिरा पावडर, मालवणी मसाला, हा मच्छीचा हिरवा मसाला आहे. मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि हळद, तेल आणि पाणी आणि मीठ. हे बघा, तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले. हे साधेच तांदूळ आहे, असं काही बासमती वगैरे तांदूळ नाही आहेत, ते साधेच तांदूळ वापरणार आहे. इकडे कढईत तापत ठेवले. आता मी कढईत तेल होते. फोडणीपेक्षा थोडंसं जास्त होतायचं तेल, म्हणजे खिचडी कशी अशी व्यवस्थित होईल. त्यात मी राई जिरं टाकते. ते तापायला द्यायचं पहिलं, तर राई जिरं टाकते. कढीपत्ता, ओली मिरची, आधी सगळं ढवून घ्यायचं, सगळं व्यवस्थित ढवून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकायची, थोडं फोडणीमध्ये टाकायची, थोडंसं वरून टाकायचं. मला मी हिंग दाखवला नव्हता, थोडा हिंग पण घालणार आहे, दाखवायला विसरली हिंग. तर बारीक चिरलेला कांदा चांगला ब्राऊन करून घ्यायचा. कांदा चांगला ब्राऊन करून घ्यायचा, चांगला भाजायचा कांदा व्यवस्थित. हा बघा, कांद्याचा ना हलकासा कलर चेंज झालाय कांद्याचा. आता त्यात मी आला लसूणचं क्रश टाकतो, म्हणजे ते कांदा पण भाजेल आणि लसूण पण ते त्याच्यासोबत भाजून घेते. आलं लसूणचा क्रश करून घेतली. त्याला क्रश म्हणजे एकदम जाडसर नाही वाटत, ती किसून घेतली, म्हणजे बारीक पण नाही आणि जाड पण नाही. त्याच्यासोबत टाकतो म्हणजे त्याच्याबरोबर ते भाजून, ते पण भाजून घ्यायचं. गॅस बारीक करून करायचा, थोडं भाजून घ्यायला चांगलं. हे बघा, कांदा वगैरे भाजलेला आहे, जास्त करपवायचं नाही कांदा, फक्त कलर चेंज व्हायला पाहिजे. त्यात मी बटाटे टाकते, बटाटे आणि टोमॅटो एकत्रित टाकते. आणि मीठ टाकते. आता याला जर भाजायला घ्यायचं आहे, हे बघा भाजलेलं आहे. आता मी हे मसाले आहेत ना, धना जिरा पावडर, मच्छीचा हिरवा मसाला, मालवणी मसाला आणि हळद, हे सगळं टेस्ट टाकतो. मसाला तुमच्या आवडीप्रमाणे टाका, तिखट जसं पाहिजे तसं. ही अख्खी मसूर आहे ना, ती मी यात टाकते. स्वच्छ धुवून घेतलेली आहे, आणि भिजत घालता धुवून टाकलेली आहे. भिजत ठेवा, तर तसंच भिजत ठेवले, त्याला भिजायला वेळ नाही लागत, पटकन भिजते. या कमी साहित्यात कसं पुढं
हे होतं ते बघा, खिचडी अशी कमी साहित्य. आता हे तांदूळ घालते. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं सगळं व्यवस्थित. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता मी पाणी घालते. आता हे तांदळाच्या दुप्पट पाणी घालायचं, थोडं जास्त घालायचं, कारण याच्यात मसूर पण आहे ना, थोडं जास्त पाणी घालायचं. चांगलं ढवळून देते आधी पाणी घालते. आणि हे सगळं ढवळून घेते. आणि झाकून ठेवते. आणि झाकून पाणी ठेवायचं. असं पाणी ठेवायचं झाकून. आणि गॅस बारीक करून ठेवायचं. मध्ये मध्ये ढवळायचे, चेक करायचं. हे बघा, मध्ये मध्ये असं चेक करायचं. आपण जो म्हणजे 50% शिजल्याचं भात असं मध्ये मध्ये चेक करायचं. शिजायला देते आणि मी झाकून ठेवते. गॅस मिडियम ठेवायचा, एकदम फास्ट पण नाही ठेवायचा, एकदम स्लो पण आहे, मिडियम ठेवायचं. आता झाकण काढते. अजून शिजतोय. मी थोडं पाणी, तुम्हाला कमी वाटतं जरा पाणी याच्यात, आणि थोडंसं पाणी घालते ताटलीतलं गरम पाणी, आणि असं उघडत ठेवतो, मग ते पटकन शिजेल. हे बघा, भातातलं पाणी आटलेलं आहे. आता आपण मी ना पूर्ण बारीक गॅस करणार आणि मुरत ठेवणार आहे 5 मिनिटं. असं 5 मिनिटं ठेवायचं आणि मुरत ठेवायचा. पूर्ण बारीक गॅस करायचा आणि पाणी त्याच्याला पूर्ण आटायला द्यायचं. हा बघा, भात मुरलेला आहे, छान देखील मुरलेला आहे. एकदम भात जवळ चांगला शिजला पाहिजे, सॉफ्ट झाला पाहिजे, तर ती खिचडी चांगली आहे. तर कडक कडक खिचडी नाही चांगली लागत. आता मी यावर कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकते आणि 10 मिनिटं अशी झाकून ठेवते. गॅस बंद करते, तो अजून चांगला मुरेल. तर मी ही केलेली अख्ख्या मसूरची खिचडी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशात नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यासोबत येत राहीन. आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि ज्यांनी आतापर्यंत मला सबस्क्राईब केलं त्यांचे मनापासून खरंच धन्यवाद. कारण मला कोणी केलं मला नाही दिसत माझ्या मोबाईलवर, फक्त 1-2 नावं दिसत, बाकी नेक्स्ट पेज असतं तो ओपन होत नाही आहे. त्यामुळे तुम्ही म्हणाल की आम्हाला थँक्स पण बोलल्या ना, तर असं काही नाही आहे. म्हणजे खरंच मनापासून धन्यवाद. आणि असंच सेम भात तुम्ही खिचडी करून बघा तुम्ही. चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.